नमस्कार, सिम्हा किट यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। कृषी सल्ला या अंतर्गत आज आपण पाहणार आहोत सोयाबीन पिकासाठीचा कृषी सल्ला, ज्यामध्ये आपण सोयाबीनच्या सर्व बाबी ह्या लक्षात घेणार आहोत आणि सोयाबीन उत्पादन वाढीसाठी आवश्यक अशा महत्त्वाच्या बाबींबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यात एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि सिम्हा किट काय आहे तसेच ती विकत कसे घ्यावे यासाठी आपला डिस्क्रिप्शन मधील व्हिडिओ अवश्य चेक करा। तर सर्वात आधी पाहूया नंबर 1 ची जी बाब आहे ती म्हणजे सोयाबीन पीक निवडताना आवश्यक ती जमीन। जमीन ही सोयाबीन पिकासाठी मध्यम ते भारी लागते, चांगला निचरा होणारी गाड्याची जमीन सोयाबीनच्या लागवडीसाठी उत्तम असते। हलक्या जमिनीत सोयाबीनचे उत्पादन कमी होते आणि ज्या जमिनीत पाणी साठून राहते त्या जमिनीत सोयाबीनची उगवण चांगली होत नाही। जमिनीचा समूह हा 6 ते 6.5 च्या आसपास आणि विद्युत वाहकता ही 4 डेसिसायमनच्या कमी असल्यास जमिनीत पीक हे उत्तम येते। शेतकरी मित्रांनो, जमिनीसोबतच क्रमांक 2 ची महत्वाची बाब म्हणजे सोयाबीन पिकासाठी लागणारं हवामान। तर उष्ण हवामान या पिकास चांगले मानवते। तापमान 18 ते 35 अंश सेल्सिअस असल्यास पिकांची वाढ चांगली होते आणि मुख्यत्वे सोयाबीन खरीप हंगामात घेतले जाते। या पिकास वार्षिक 600 ते 1000 मिलीमीटर एवढ्या पर्जन्यमानाची आवश्यकता असते। हवामान आणि जमीन चांगली मिळाली तरीही त्याची पूर्वमशागत कशा प्रकारे करावी आणि काय भरखते द्यावी ते जाणून घेऊया। जमीन खोल नांगरून उभ्या आड्या कुडवाच्या पाड्या ह्या द्याव्या आणि त्यानंतर जमीन चांगली भुसभुशीत करावी। त्यानंतर चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत हेक्टरी 25 ते 30 गाड्या एवढ्या क्वांटिटी मध्ये वापरायचं आहे। तर अशा प्रकारे आपण पूर्वमशागत आणि भरखते ही द्यायची आहे। त्यानंतर सोयाबीनची उगवण क्षमता बऱ्याचदा काय होते की कमी होते, तर ती कमी का बरं होते त्याची आपण कारणे पाहूया, जेणेकरून आपल्याला पुढील नियोजन करणे जरा सोपे जाईल। सोयाबीनची उगवण क्षमता ही साठवणुकीमुळे कमी होते, त्यामुळे एका वर्षाच्या वर साठवणूक केलेले बियाणे सोयाबीनसाठी तपासल्याशिवाय वापरू नये। कडक उन्हात बियाणे वाळवून साठवल्यास उगवण क्षमता ही कमी होते। त्याचबरोबर मळणी यंत्राची गती जर 400 RPM च्या वर असेल तर बियातील अंकुरास धक्का लागतो आणि त्याचा परिणाम उगवण शक्तीवर होतो। त्यानंतर साठवणुकीमुळे पोत्यांची एकमेकांवर थप्पी लावल्यास खालच्या पोत्यातील बियाण्यांची उगवण क्षमता कमी होते आणि त्यामुळे जास्तीत जास्त 5 पोत्यांच्या वर थप्पी नसायला हवी। यानंतर पाहूयात की सोयाबीनसाठीचं सुधारित वाण कोणतं। तर सोयाबीनच्या सुधारित वाण हे वेगवेगळ्या कृषी विद्यापीठांनी काढलेले आहेत। तर त्यापैकी पुढील प्रमाणे वाण आहेत जे आपण पाहूयात। तर MACS 13, त्यानंतर MACS 58, MACS 124, MACS 450, MACS 1188, त्यानंतर फुले कल्याणी ज्याला DS 228 असं म्हणतात आणि फुले अग्रणी JS 9305, JS 9752, JS 9560, त्यानंतर NCR 37, MAUS 47, JS 335, MAUS 61 ही काही सुधारित वाणं आहेत। शेतकरी मित्रांनो, बियाण्याचं प्रमाण आपल्याला काय ठेवायचंय, तर सोयाबीनची उगवण क्षमता जर 70% वर असल्यास हेक्टरी 75 किलो एवढं बियाणं आपल्याला वापरावं लागेल। त्यानंतर पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे हे सुद्धा अत्यंत महत्वाचं असते। तर उगवणुकीच्या काळात बुरशीनाशक रोगांपासून संरक्षण होण्यासाठी जैविक बुरशीनाशके किंवा बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया आवश्यक आहे। त्यासाठी पेरणीपूर्व प्रति किलो बियाण्यास 3 ग्राम थायरम किंवा 2 ग्राम थायरम आणि 2.5 ग्राम 22 व 4 ग्राम ट्रायकोडर्मा या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी। तसेच सोयाबीन पिकास रायझोबियम, जॅपोनिकम व स्फुरद विरघळणारे जीवाणू यांची प्रत्येकी 250 ग्राम प्रति 10 किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी व बियाणे सावलीत वाळवून पेरणीस वापरावे। बीज प्रक्रिया करताना बियाणे हलक्या हाताने चोळावे, तसेच प्रथम बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया करावी आणि नंतर जैविक खतांची बीज प्रक्रिया करावी। शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बीज प्रक्रियेनंतर आपल्याला पेरणी कशा प्रकारे करायची ते जाणून घेऊया आणि त्यातलं लागणारं अंतर ते सुद्धा आपण पाहणार आहोत। सोयाबीन पिकाची उगवण होण्यासाठी जमिनीत पुरेशी ओल असणे आवश्यक आहे। त्यासाठी वापशावर पेरणी करावी, तसेच पूर्ण उगवण झाल्यावर गरजेनुसार शक्य असल्यास पाणी द्यावे
आणि पेरणी 15 जून ते 25 जुलै दरम्यान करावी. तर पेरणी 45 बाय 5 सेंटीमीटर एवढ्या अंतरावर आपल्याला करायची आहे. पेरणी करताना बियाणे 3 ते 5 सेंटीमीटर पेक्षा जास्त खोल जाणार नाही याची सुद्धा काळजी घेणे आवश्यक ठरते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सोयाबीनच्या पूर्व मशागतीपासून तर पेरणीपर्यंतचा संपूर्ण प्रवास. यानंतर खत व्यवस्थापन, त्याची आंतर मशागत आणि त्यानंतर आंतरपीक पद्धतीचा वापर कसा करावा आणि पेरणीनंतर जर तण उगवलं तर त्यानंतर आपण काय काळजी घ्यावी, याबरोबर सर्व बाबी आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर कव्हर करणार आहोत. तर त्याबद्दल आपण एका पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या संदर्भात तुमचे प्रश्न असतील तर ते सुद्धा अवश्य विचारा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांसोबत अवश्य शेअर करा. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.